विद्यार्थी मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपण स्मरणचित्र याचे रेखाटन करणार आहोत. हा भाग पहिला असणार आहे आणि दुसऱ्या भागामध्ये या स्मरणचित्रास रंगकाम करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, एलिमेंटरी आणि इंटरमिजिएट ड्रॉइंग ग्रेड परीक्षेतील दुसरा पेपर स्मरणचित्र. या पेपरला 2 तासाचा घड्याळी वेळ असतो आणि 2 तासामध्ये तुम्हाला चित्र रेखाटन आणि रंगकाम करून पूर्ण करायचं असतं. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा विषय कठीण जातो आणि आजच्या या दोन्ही भागामध्ये रेखाटन झटपट कसं करायचं आणि रंगकाम देखील झटपट कसं करायचं हे मी इथं शिकवणार आहे. त्यासाठी दोन्ही एपिसोड स्किप न करता पाहणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या स्मरणचित्राचा विषय आहे कबड्डी खेळणारे मुले. आवडता खेळ असा जर तुम्हाला विषय आला तर तुम्ही हे कबड्डी खेळणारी मुले तिथे स्मरणचित्रामध्ये रेखाटू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि या परीक्षेच्या बाबतची अत्यंत महत्त्वाची व्हिडिओ आपल्याला पाहिजे असतील तर शेजारील बेल आयकॉनला ऑल क्लिक करा. म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर त्याच्या नोटिफिकेशन्स तात्काळ आपल्याला उपलब्ध होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअरही करा. चला मग सुरुवात करूया.
अशा प्रकारे आपण हे स्मरणचित्र रेखाटन पूर्ण केलेलं आहे। दुसऱ्या भागामध्ये फक्त 30 रुपयाच्या वॉटर कलर केक या रंगपेटीतील रंग देऊन आपण हे चित्र रंगवणार आहोत। म्हणजेच साध्या कमी पैशावाल्या रंगामधून देखील चांगल्या प्रकारचं रंगकाम, चांगल्या प्रकारचं चित्र आपण रंगवू शकतो हे इथे मी तुम्हाला दाखवणार आहे। दुसरा भाग नक्की पहा। विद्यार्थी मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। भेटूया दुसऱ्या भागामध्ये। थँक्यू।